गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण बघणार आहोत मेटिऑर 350चा जो मागचा ब्रेक आहे, त्या मागचा ब्रेक मधून एक आवाज येतो नाही का. तर तो आवाज असा थोडासा वेगळाच आवाज आहे. तर ज्यांच्याकडे मेटिऑर 350 असेल त्यांनी नोटीस केलं की नाही माहीत नाही, पण आता ही माझी जी मेटिऑर मी घेतली आहे ही लगभग आता हिला 1 वर्ष झाला, 1 वर्ष आणि 1 महिना. तर आत्ता तो आवाज मला जाणवायला लागला. तर मित्रांनो, तो आवाज कसा आहे काय आहे याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला आता ॲड करतो, तो बघा. आणि जर तसाच आवाज तुम्हाला येत असेल तर त्याच्यावरती सोल्युशन पण काय सांगितले शोरूमवाल्यांनी. मी गेलो होतो तिथे, त्यांनी एक सोल्युशन पण सांगितलं, ते मी सांगतो, पण आधी तुम्ही आवाज ऐका. मित्रांनो, हा होता आवाज. आणि या आवाजाबद्दल मी त्यांना जेव्हा विचारलं शोरूममध्ये जाऊन, तर ते मला बोलले की हा ABSचा आवाज आहे. ओके, ABS. तर आपलं मेटिऑर 350ला ड्युअल ABS येतो. तर ड्युअल ABSमुळे तो आवाज मागचा ब्रेक जेव्हा आपण प्रेस करतो हलका हलका स्पीडमध्ये असताना त्यावेळेस तो आवाज येतो. ठीक आहे. तर ते म्हटले घाबरण्याचं काही कारण नाही, हा आवाज असाच असणार आहे. तर नेक्स्ट सर्व्हिसिंगमध्ये कदाचित हा आवाज तुमचा क्लिअर होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलं. तर आता मी पुढच्या सर्व्हिसिंगच्या वेळेस मी त्यांना आवर्जून हा आवाज क्लिअर करण्यासाठी सांगणार आहे, कारण की ते फार इरिटेट होतं जेव्हा आपण बाईक चालवत असतो त्यावेळेस. तर मित्रांनो, इथे तो आवाज येतो. ठीक आहे. आणि जर तुम्हाला असा आवाज येत असेल तर कदाचित तुम्ही नोटीस केलं नसेल, पण असा आवाज येत असतो ब्रेक प्रेस करत असताना, जेव्हा शांत ठिकाणी तुम्ही गाडी चालवतात त्यावेळेस. म्हणजे तुमचीच गाडी असणार, आजूबाजूला गाडी नसणार, त्यावेळेस तुम्हाला तो आवाज नक्कीच जाणवणार. ठीक आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी एक सोल्युशन सांगितलं की ABSचा आवाज येतो, तर घाबरून जाण्याचं काही काम नाही. ठीक आहे. तरी पण आपण पुढच्या सर्व्हिसिंगच्या वेळेस बघू काय होतं ते. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.